नमस्कार, मी पत्रकार आशिष बाबर, टाइम्स ऑफ 243 मधून आपण आज एका महत्त्वाच्या विषयावर लाईव्ह आहोत। तो विषय म्हणजे ग्रामसभा 26 जानेवारी येत आहे। आपल्या भूम तालुक्यातील निवडणुका होऊन एक वर्ष उलटलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीच्या सर्वसाधारण जे कामकाज असतं, या सर्वसाधारण कामकाजाची जी ग्रामसभा होणं अपेक्षित आहे, या ग्रामसभेविषयी आपण आज सविस्तर बोलणार आहोत। आणि ही सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत श्री गणेश अंधारे, जे पीपल्स राईट फाउंडेशनचे महाराष्ट्राचे सचिव आहेत। आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की ग्रामसभा नेमकी काय असते, ग्रामसभेचे नियम काय, ग्रामसभेची कर्तव्य काय, या सर्वांचा आपण सविस्तर आढावा, सविस्तर रिपोर्ट आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत। गणेशजी, आपलं टाइम्स ऑफ 243 मध्ये पुन्हा एकदा स्वागत। नेमकी ग्रामसभा म्हणजे काय असते, या ग्रामसभेचं नेमकं कामकाज काय असतं, याविषयी आपण तुमच्याकडून जाणून घेणार आहोत। तर माझा पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की ग्रामसभा म्हणजे काय? ग्रामसभा म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे ग्रामसभा ही अत्यंत महत्त्वाची का असते, सगळ्यात पहिला प्रश्न आहे। कारण की गावात जी ग्रामपंचायत जी बैठका घेत असते सामान्य नागरिकांच्या प्रश्नासाठी, ते अनेक घेऊ शकतात, त्याला बंधन नाही। पण ग्रामसभा हा विषय हा महत्त्वाचा का आहे, त्याचं कारण असं आहे की जसं महाराष्ट्राचे विधिमंडळ आहे, विधान परिषद आहे, जसं महाराष्ट्राच्या विधिमंडळात मंत्रालयात जसं हिवाळी अधिवेशन भरतं, पावसाळी अधिवेशन भरतं, का भरतं? कारण की त्यांना त्या ठिकाणी एक महत्त्वाचा विषय मांडायचा असतो आणि त्या मांडलेल्या महत्त्वाच्या विषयातनं ते विषय सुटत असतात, मार्गी लागत असतात। आणि तसंच जसं मंत्रालयाची जी ताकद आहे त्याच ताकदीचं आपल्या ग्रामपंचायत मध्ये ग्रामसभा असते। जसं मंत्रालय असतं तसंच हे आपलं मिनी मंत्रालय, छोटं मंत्रालय असतं म्हणजे ग्रामपंचायत। आणि त्यात ही जी ग्रामसभा होते ही ग्रामस्थांच्या समवेत होते आणि त्यामुळे जे विषय मांडले जातात ग्रामसभेत ते अत्यंत महत्त्वाचे असतात। जे ग्रामपंचायत सदस्य असतात, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक हे असतात, ते जसं एक मंत्रिमंडळ असतं त्या पद्धतीने ते कार्यरत असतात। आणि हे जसे ग्रामस्थ असतात ते एका आमदाराच्या ताकदीचे असतात, कारण की जे विषय ग्रामस्थांच्या तक्रारी असतात, ग्रामस्थांचे विषय असतात आणि ग्रामस्थांना अजून आपल्या गावात विकास कसा करायचा किंवा कोणत्या योजना आणायच्या, तर ह्या सगळ्या विषयांसाठी जे एक स्थान असतं त्याला आपण ग्रामसभा म्हणतो। तर ग्रामसभा आणि मासिक सभा म्हणजे एकंदरीत ग्रामपंचायत मध्ये जी मासिक सभा होते, ही मासिक सभा आणि ग्रामसभेचा फरक काय? ग्रामसभा आणि मासिक सभा याच्यातला फरक काय आहे की ग्रामसभा ही ग्रामस्थांसमवेत घेतली जाते आणि मासिक सभा ही जे ग्रामपंचायतचे सदस्य असतात, जे नवीन जे ग्रामपंचायत सदस्य असतात त्यांची मासिक सभा असते आणि ग्रामसभा ही ग्रामस्थांच्या समवेत असते। तर एकूण वर्षात किती ग्रामसभा झाल्या पाहिजेत? आता जो शासनाचा जो नियम आहे तो शासनाचा नियम असं सांगतो की आपल्याला वर्षातनं 6 ग्रामसभा घेणं बंधनकारक आहे। त्यातल्या त्यात जर समजा काही कारणास्तव नाही झाल्या तर आपल्याला कमीत कमी 4 ग्रामसभा घेणं हे बंधनकारक आहे। आता आपण पाहतो की ग्रामसभा हा विषय अतिशय कमी लोकांना खेड्यापाड्यात माहिती आहे आणि या ग्रामसभेची आता आपण पूर्वतयारी कशी असते, काय असते आणि ह्याच्या पूर्वतयारी कशा प्रकारे घेतली जाते हे तुम्ही थोडक्यात माहिती द्या। ग्रामसभेची जी पूर्वतयारी असते हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय। जसं आपण म्हणून मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की जसं एक विधिमंडळ असतं, हिवाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन असतं, त्याची पूर्वतयारी असते, त्याच पद्धतीने ग्रामसभेची पूर्वतयारी असते। बऱ्याच प्रेक्षकांना आता ही गोष्ट माहित नसेल, मी तुम्हाला आवर्जून सांगतो की आपल्या ग्रामपंचायत मध्ये, आपल्या ग्रामीण भागामध्ये ह्या गोष्टी लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचवल्या जात नाहीत। त्याचं कारण म्हणजे काय की ग्रामसभेची पूर्वतयारी ही 7 दिवसांपासून चालते, म्हणजे त्याला जवळजवळ 1 दिवसाचा अवधी असतो, त्या 1 हप्त्याचा अवधी असतो। त्या 7 दिवसांमध्ये त्यांना नोटिसा काढणे, त्यानंतर दौंडी देणे, त्यानंतर आता जो बदलता काळ आहे, सोशल मीडियाचा काळ आहे, तर आपण SMS द्वारे म्हणजे ज्या मार्फत तुम्ही ग्रामस्थांना जागृत करू शकता की आपली येत्या 7 दिवसांनंतर ग्रामसभा आहे। मग गावात ज्या ज्या ठिकाणी तुम्ही फलकांवर नोटिसा लावू शकता, तुम्ही कशाही पद्धतीने प्रचार करा, पण तुम्हाला ग्रामसभेचा प्रचार हा 7 दिवसाच्या कालावधीमध्ये करावा लागतो। आणि ग्रामसभेची
जी पूर्वीची तयारी आहे ती असते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे आपल्याला ग्रामसभेमध्ये विषय घ्यायचे, आता एखाद्याला समजा विषय जे एखादा विषय मांडायचा आहे तर तो विषय त्याला ऐन वेळेस मांडता येत नाही. मग त्यासाठी त्याला काय करावं लागतं की 2 दिवस अगोदर लेखी स्वरूपात त्याला ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच यांच्याकडे ग्रामसभेचे जे आपल्याला विषय असतात ते लेखी स्वरूपात त्यांच्याकडे द्यावे लागतात. बरं, दुसरा विषय असा की सरपंच, उपसरपंच यांना सुद्धा या सगळ्या गोष्टींची पूर्वतयारी करावी लागते. आणखी एक महत्वाचा मुद्दा त्यात म्हणजे असा असतो की ग्रामसभेच्या पूर्वी आपल्याला महिलांची विशेष ग्रामसभा आदल्या दिवशी घ्यावी लागते. तदनंतर जी एक वार्ड सदस्य असतात, म्हणजे ज्या ग्रामपंचायत सदस्यांना निवडून दिलेले किंवा निश्चित करून दिलेले जे वार्ड असतात त्या वार्डामध्ये त्यांना अगोदरच्या दिवशी त्यांच्या वार्डातले जे काही ग्रामस्थ असतील त्यांच्या समवेत बैठक घेणं बंधनकारक आहे. आणि महिलांची विशेष ग्रामसभा आदल्या दिवशी होणं ते सुद्धा बंधनकारक आहे, कारण हा महाराष्ट्र शासनाचा GR मध्ये तसं परिपत्रक आहे. तर ग्रामसभेचे जे अध्यक्ष असतात हा मुख्यत्वे कोण असतात अध्यक्ष? ग्रामसभेचे जे अध्यक्ष असतात ते सरपंच किंवा जर सरपंच अनुपस्थित असतील तर उपसरपंच असू शकतात. ग्रामसभेचे ठराव होतात एकंदरीत. आता ग्रामसभा ही काहीतरी गावात घडणाऱ्या गोष्टींविषयीची आपण एक पूर्वतयारी म्हणतोय की गावात पुढे काय होणार. तर ह्या ग्रामसभेचे ठराव होतात, त्याच्या अंमलबजावणीचं स्वरूप नंतर कसं असतं? ग्रामसभेत जे विषय मांडले जातात सगळ्यात महत्वाचं म्हणजे, आणि हा विषय अत्यंत महत्वाचा आहे की अंमलबजावणी. कारण की ग्रामस्थांशिवाय ग्रामसभा होत नाही. आणि ग्रामस्थांच्या समवेत झालेली ग्रामसभा, त्यातनं निघून आलेले बाहेर विषय, त्यातनं मांडणी झालेली विषय, आणि ते या ज्या वेळेस ते विषय मांडले जातात म्हणजे याचा अर्थ ते लेखी स्वरूपात ते विषय तिथं ठेवले जातात. मग आता विषय ठेवणं म्हणजे तिथं त्यांचं काम संपत नाही. मग विषय काय असतो की पुढे त्यांना ते जे ठेवलेले विषय लेखी स्वरूपातले मग ते संबंधित विभागांना द्यावे लागतात. उदाहरणार्थ एखादा जर समजा ग्रामस्थांनी सांगितलं की आमच्या या वार्डामध्ये पाण्याची अडचण आहे, मग त्या पाण्याच्या अडचणीचा विषय त्या वार्ड सदस्यांना, सरपंचांना, ग्रामसेवकांना आपल्या म्हणजे जे संबंधित विभाग असेल, समजा पाणी पुरवठा विभाग आहे, मग त्या पाणी पुरवठा विभागाला पत्रक द्यावे लागेल. जर एखादा स्वच्छतेचा विषय असेल तर तो स्वच्छता विभागाला द्यावा लागेल. म्हणजे आणखी जशा संबंधित जो विषय येईल त्या संबंधितला विषय त्या विभागाकडे आपल्याला ते सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांना ते विषय तिथे मांडावे लागतात. आणि त्याची अंमलबजावणी ही महत्वाची असते. जर समजा अंमलबजावणी करत असताना दिरंगाई झाली तर त्यांच्यावर, सदस्यांवर, सरपंचांवर, ग्रामसेवकांवर वगैरे आपल्याला शिस्तभंगाची कारवाई करता येते. ग्रामसभा आणि ग्रामसभेचे जे काही मुख्य नियम आहेत या मुख्य नियमांविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. ग्रामसभेचे जे मुख्य नियम आहेत ते नियम म्हणजे काय की आपल्याला मागील आर्थिक वर्षात किंवा म्हणजे मागे झालेल्या विषयांमध्ये जे विकास काम असतील किंवा चालू आर्थिक वर्षात जी विकास काम आहेत, जे महत्वाचे विषय आहेत, या सर्वांचा लेखाजोखा हा आपल्याला ग्रामसभेत सरपंचांना मांडावा लागतो की त्या वर्षी आपल्याला काय आपल्याला विकास कामं करायचे किंवा काय आपण विकास कामं केलेली आहेत, या सगळ्यांचा आपल्याला कुठंतरी लेखाजोखा या ग्रामसभेत आपल्याला मांडावा लागतो. बरं, सगळ्यात विशेष म्हणजे ग्रामसभेमध्ये आपल्याला माहिती नसेल तर मी सगळ्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की ग्रामसभेमध्ये जे तुमच्या ग्रामपंचायतसाठी काम करणारे सरकारी कर्मचारी आहेत किंवा निम सरकारी कर्मचारी आहेत, मग त्यात कोण आले? शाळेचे शिक्षक आले, अंगणवाडी सेविका आल्या, तुमच्यात म्हणजे जे कर्मचारी निमशासकीय म्हणजे कोण तुमच्या इथं पाणी सोडणारा असेल, महावितरणचा लाईटमन असेल, प्रत्येकाला ग्रामसभेत उपस्थित राहावं लागतं, अन्यथा त्यांच्यावर सुद्धा कारवाई होते. त्याचं कारण म्हणजे काय की ग्रामस्थांनी जर एखादा विषय मांडला, समजा तो महावितरण संदर्भात असेल, तो शाळे संदर्भात असेल, तो आरोग्य संबंधात असेल, तर ह्या सगळ्यांना जे कर्मचारी त्यांना तिथं उत्तर देता आलं पाहिजे. त्यामुळे ग्रामसभेत ह्या सगळ्या गोष्टींचं पालन आणि नियमानेच झालं पाहिजे, अन्यथा ग्रामपंचायतवर शिस्तभंगाची कारवाई ही 100% होते. तर सर्वात महत्वाचा प्रश्न असा की एखादा नागरिक जर ग्रामसभेला उपस्थित नसेल आणि या नागरिकाला ग्रामसभेत काय ठराव झाले किंवा चर्चा काय झाली, या चर्चेची जर माहितीच्या अधिकारात माहिती मागवता येते का? म्हणजे आपल्याला ग्रामपंचायतला ज्यावेळेस ग्रामसभा होते त्या ग्रामसभेची संपूर्ण माहिती ही आपल्याला माहितीच्या अधिकारात मागवता येते. आपण त्यांचे प्रोसिडिंग बुक सहित आपण मागू शकतो. आणि माझं प्रेक्षकांना आव्हान राहील
की आपण जास्तीत जास्त म्हणजे आपल्याला माहितीचा अर्ज करण्याकरता काही जास्त खर्च येत नाही. आपल्याला त्या अर्जामध्ये विषय मांडायचा आहे, माहिती मागवायची आणि त्याला एक 10 रुपयाची कोर्ट फी जी आपण शासनाला देतोय ती फी आम्ही एकदा त्या कागदावर लावली की आपल्याला व्यवस्थितपणे माहिती त्यांना मागायची की ग्रामसभेत विषय काय झाले, कोणते कोणते ठराव झाले, कोणते कोणते विषय झाले, त्याची प्रत्येक कागदाची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स आपल्याला मागवता येते प्रोसिडिंग बुक सहित. त्यामुळे प्रेक्षकांनी ग्रामस्थांनी जास्तीत जास्त आपल्याला जे माहित नसतील किंवा आपल्याला काही विषय कदाचित आपल्या पाठीमागे टाकले जातात. सगळ्यात महत्वाचा आणखी एक विषय सांगतो की ज्या प्रोसिडिंग बुक्स असतात की ग्रामसभेत मांडताना काही वेगळे विषय मांडले जातात आणि त्यांच्या पाठीमागे काही विषय वेगळे त्यात मांडले जातात आणि त्यांची परवानगी थोडक्यात ग्रामस्थांनी दिली असं होतं. तर तसं कधी जर म्हणजे तुम्हाला वाटत असेल की या प्रोसिडिंग मध्ये किंवा या ग्रामसभेत वेगळेच विषय झालेत आणि प्रोसिडिंग मध्ये काहीतरी वेगळेच विषय आलेत, तर असं जर तुम्हाला कुठं आढळून आलं, हा खोटा विषय जर तुम्हाला आढळून आला, तर तुम्ही 100% ग्रामपंचायतवर शिस्तभंगाची कारवाई ही आपले जे तालुक्याचे जे बीडीओ असतात आणि जे आपले जिल्ह्याचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे जिल्हा परिषद यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार देऊन ग्रामपंचायतवर, सरपंचांवर, ग्रामसेवकांवर, संबंधित अधिकाऱ्यांवर, ग्रामपंचायत सदस्यांवर शिस्तभंगाची कारवाई करू शकता असं महाराष्ट्र शासनाचा उघड नियम आहे. जर एखाद्या ग्रामसभेला जर ग्रामसेवक उपस्थित नसतील किंवा ग्रामसभा काही कारणास्तव जर ग्रामसभा नाही झाली, तर मग ते त्या ग्रामपंचायतीवर काही कारवाई होते का किंवा किती ग्रामसभा घेणं मूळतः बंधनकारक आहे? आपल्याला जसं मी तुम्हाला सांगितलं मगाशी की आपल्याला 6 द्यायच्यात, पण जर काही कारणास्तव किंवा आता समजा कोरोनाचा काळ चालू आहे, पण त्याकरता सुद्धा तुमच्याकडे म्हणजे शासनाने बंधनं घालून दिलेले पाहिजेत किंवा तुमच्याकडे एखादा आदेश आलेला पाहिजे, तरच तुम्हाला ती ग्रामसभा टाळता येईल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे टाळता येईल. तुम्हाला कमीत कमी 4 घेणे बंधनकारक आहे. आणि मुख्यत्वे करून आणखी एक मी सांगू इच्छितो की काही काही ग्रामपंचायतमध्ये असा विषय होतो की जी 10 टाळकी असतात, ज्यांना काही कळत नाही, जे अतिशय मूर्ख आहेत, तीच लोक ग्रामसभेला बसवली जातात जाणून बुजून आणि त्यांच्या समोर त्यांच्या सह्या घेऊन मग ते कशाही पद्धतीचा आमिष असेल ते दाखवून त्यांना सह्या करून घेणं, ते विषय मांडणं आणि ग्रामस्थांनी हा विषय मांडून हा विषय कुठेतरी मान्य झालाय असं दाखवलं जातं आणि बऱ्यापैकी जो भ्रष्टाचार आहे जो ग्रामीण भागांमध्ये खेड्यांमध्ये तो अशाच पद्धतीने फोफावला जातो. त्यामुळे माझं आव्हान राहील की जास्तीत जास्त संख्येने ज्या दिवशी ग्रामस्थ ग्रामसभेला उपस्थित राहतील त्या दिवशी खऱ्या अर्थानं गावाचा विकास हा व्यवस्थित पद्धतीने होतो आणि त्या दिवशी तुमचा स्वतःचा सुद्धा विकास हा फक्त त्या ग्रामसभेवर डिपेंड आहे. तर ग्रामसभा झालीच नाही किंवा ग्रामसभा झाली तर त्यात काही नियम जर मोडले तर अशा ह्याच्यात सरपंच किंवा ग्रामसेवक यांच्यावर काही कारवाई होते का ते पण विषय मी तो मगाशीच पण सांगितला की ग्रामपंचायतचे जे सरपंच आणि ग्रामसेवक असतात तर त्यांच्यावर हेच की बीडीओ साहेब आपले आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार देऊन आपल्याला त्यांच्यावर कारवाई रितसर करता येते. तर ग्रामसभेत आपण चित्रीकरण करू शकतो का, म्हणजे व्हिडिओ शूटिंग घेऊ शकतो का किंवा ग्रामसभेचे आपण फोटो काढून ते प्रसार माध्यमात देऊ शकतो का? आपल्याला सर्वात महत्वाचा प्रश्न आहे, कारण की आता कोरोनाचा काळ सुरू आहे आणि कोरोनाच्या काळात कमीत कमी लोक उपस्थित असणं बंधनकारक आहे किंवा हा शासनाचाच नियम आहे. तर मग अशा वेळेस हीच ग्रामसभा आता समजा आमच्यासारखं प्रसार माध्यम आहे, या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून लाईव्ह करता येते का? तर तुम्ही खूप चांगला प्रश्न उपस्थित केलाय की आपल्याला म्हणजे शासनाने सांगितलेलं आहे की तुमच्या ग्रामपंचायत मध्ये झालेल्या निश्चित केलं पाहिजे. दुसरी गोष्ट फोटोज काढले पाहिजेत, कारण काय होतं की एव्हिडन्स खूप महत्वाचा आहे की तुम्ही ती ग्रामसभा घेतली की नाही, ग्रामसभेला कोण कोण उपस्थित होतो, ग्रामसभेत कोणते कोणते विषय घेतले आणि मुख्यत्वे करून आणखी एक महत्वाचा विषय प्रत्येक ग्रामसभेत मध्ये होतो तो म्हणजे का काही लोकांना जाणून केला जातो. मग तो ज्यावेळेस ग्रामसभा ही उधळवण्याचा प्रयत्न केला जातो तर त्या लोकांवर आपल्याला काय कारवाई करता येईल हा विषय सगळ्यात महत्वाचा असतो. शासनाने आता सरळ सरळ एक परिपत्रक काढलेले की जी लोक ग्रामसभा उधळवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यावर सुद्धा आपल्याला रीतसर कारवाई करता येते. गणेश आंधळे यांच्याकडून आता आपण ग्रामसभेविषयी संपूर्ण माहिती घेतली. तर
ग्रामसभेला उपस्थित राहावं आणि ते जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं, कारण ग्रामसभेत तुमच्या गावाचा विकास ठरवला जातो, तुमच्या गावाचं भवितव्य ठरवलं जातं आणि याच कारणासाठी ग्रामसभेला तुम्ही नक्की हजर राहा. तुमच्या सरपंच असतील, तुमचे ग्रामसेवक असतील, ग्राम सदस्य, ग्रामपंचायतीचे निवडून दिलेले सदस्य असतील, तर या सदस्यांना तुम्ही ग्रामसभेत नक्की प्रश्न विचारा. तुमच्या गावाच्या भवितव्याविषयी प्रश्न त्यांना नक्की विचारा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. गणेश अंधारेंना आपल्याकडून 2 शब्द काहीतरी बोलायचे. मी शेवटचा एक संदेश देऊ इच्छितो की आता 26 जानेवारी येते, 2-3 दिवसावर राहिले, तर माझं मत आहे की जास्तीत जास्त संख्येने ग्रामसभेला उपस्थित राहा. ग्रामसभेत आपले विषय मांडा, तुमच्या अडचणी सोडून घ्या, तुमचा विकास करा आणि जोपर्यंत तुम्ही ग्रामपंचायत मध्ये ग्रामसभे करता जात नाही तोपर्यंत तुमचा विकास होणार नाही आणि हा भ्रष्टाचार बंद होणार नाही. मुळात ही जी लढाई आहे, ही जी जागृती करणं चालू आहे, आज ह्यांच्या चॅनलच्या माध्यमातून यांनी मला बोलवलं चर्चेकरता. ते कशा करता बोलवलं की जास्तीत जास्त लोक जर जागरूक झाली तर आपल्याला जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचारावर आळा घालता येईल आणि हे करण्याकरता हे ग्रामसभा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहा आणि आपल्या ग्रामपंचायतचा आणि आपल्या स्वतःचा आणि आपल्या सर्व कुटुंबाचा विकास करा. तर ग्रामसभेवर तुमच्या गावाचं भविष्य अवलंबून असतं. या कारणास्तव तुम्ही ग्रामसभा येईल त्या 26 जानेवारीला तुमच्या गावात होते का हे पहा. नसेल तर माहितीच्या अधिकारात तुम्ही माहिती मागू शकता आणि ही सर्व मदत तुम्हाला गणेश अंधारे स्वतः माहितीच्या अधिकारात माहिती कशी मागवायची याविषयी पण तुम्हाला सविस्तर ते सर्व मदत करतील. ते त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला सांगताय, तुम्ही तो नोट करून घ्या. माझं गणेश अंधारे ऑफिशियल नावाने माझं फेसबुक पेज सुद्धा आहे, युट्यूब चॅनल सुद्धा आहे आणि तुम्हाला एक मोबाईल नंबर मी सांगतो जो माझा वैयक्तिक आहे 9167201776. म्हणजे तुम्हाला कोणत्याही माध्यमातून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. जर समजा तुम्हाला कोणती कारवाई करायची किंवा तुम्हाला एखादी माहिती पाहिजे की सर आम्हाला याबद्दल एखाद्या विषयाबद्दल माहिती सांगा, तर मी तुम्हाला निश्चित, तुम्ही मला या तिन्ही प्लॅटफॉर्मवरून जरी तुम्ही मला विचारलं, प्रश्न जरी विचारले तरी मी तुम्हाला निश्चित मार्गदर्शन करेन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. आमचा नंबर आहे 9175509755. तुम्हाला कोणत्याही भागातील तुमच्या माहिती किंवा बातमी द्यायची असेल तर आम्हाला संपर्क करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की हा व्हिडिओ तुमच्या गावाचं भवितव्य ठरवणार आहे हे मात्र नक्की. टाइम्स ऑफ 243 साठी मी आशिष बाबर, व्हिडिओ जर्नलिस्ट रविराज साबळे.